हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस सेट 7 सोडवून पाहणार आहोत। तर पहा, त्यामध्ये क्वेश्चन नंबर 1 काय आहे, पहिला प्रश्न काय आहे त्याच्यामध्ये बघा, राईट द प्रॉपर साइन ग्रेटर दॅन, स्मॉलर दॅन ऑर इज इक्वल टू इन द बॉक्सेस बिलो। म्हणजे या ठिकाणी आपल्याला बॉक्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला यांच्यापैकी योग्य ते साइन लिहायचं आहे। हे साइन केव्हा वापरले जातात मित्रांनो? तर मित्रांनो, हे साइन केव्हा वापरले जातात जेव्हा आपल्याला कंपॅरिझन करायचे असते, कोणता नंबर मोठा आहे आणि कोणता नंबर छोटा आहे हे ठरवण्यासाठी आपण हे साइन वापरतो। पण आता मित्रांनो, या ठिकाणी काही निगेटिव्ह नंबर आहेत, काही पॉझिटिव्ह नंबर आहेत, म्हणजे काही मायनस आहेत, काही प्लस आहेत, म्हणजेच हे काय आहेत, इंटेजर्स आहेत। मग इंटेजर्स लहान आहे की मोठा आहे ते कसं ठरवायचं? तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला नंबर लाईनचा उपयोग करावा लागतो। या ठिकाणी बघा, मी एक नंबर लाईन काढलेली आहे, आता मी याच्यावर नंबर लिहितोय। या ठिकाणी 0 असतो, 0लाच ओ असं नाव देतो आपण, त्याला ओरिजिन असं म्हणतात, आरंभ बिंदू असतो। आणि 0च्या उजवीकडे सगळे पॉझिटिव्ह नंबर असतात, म्हणजे प्लस। उजवीकडे कसले नंबर असतात? पॉझिटिव्ह नंबर असतात, म्हणजे +1, +2, +3, +4, +5, +6, +7 0च्या उजवीकडे असतात, राईट साईडला असतात। आणि लेफ्ट साईडला आलो की इकडं -1, -2, यालाच -2 पण म्हणता तुम्ही, -3, -4, -5, -6, -7। आता तुम्ही म्हणाल, नंबर लाईनवरून कसं कळतं आपल्याला की एखादा नंबर मोठा आहे किंवा छोटा आहे? तर मित्रांनो, जो नंबर लाईनवर राईट साईडला असतो, उजव्या बाजूला असतो, तो नंबर मोठा असतो। आता बघा, या ठिकाणी 0 आहे, 0च्या उजवीकडं +1 आहे, म्हणजे +1 काय झाला, 0पेक्षा मोठा झाला। आता या ठिकाणी -3 आहे आणि -3 आहे, म्हणजेच -3 आहे आणि त्याच्या उजवीकडे 0 आहे, म्हणजे -3 पेक्षा 0 मोठा आहे। कळलं? आता या ठिकाणी समजा -3 आहे, समजा इथं -3 आहे आणि -2 आहे, मग याच्यामध्ये मोठा नंबर कोणता? तर जो उजवीकडे आहे तो। उजवीकडे कोण आहे? -2 आहे का -3 आहे? तर -2 हा -3च्या उजवीकडे आहे, म्हणजे -2 हा -3 पेक्षा मोठा असणार आहे। लक्षात घ्या, नंबर लाईनवर जो नंबर उजवीकडे असतो तो नंबर मोठा असतो। ओके? आणि एक गोष्ट अजून लक्षात घ्या, कोणताही निगेटिव्ह नंबर हा 0पेक्षा लहान असतो, म्हणजे कोणतीही मायनस संख्या असेल ती 0पेक्षा लहान असणार आहे। आणि कोणताही पॉझिटिव्ह नंबर हा 0पेक्षा आणि निगेटिव्ह नंबरपेक्षा मोठा असतो। ओके? समजलं असेल तर आता आपण सोडवायला सुरुवात करूया। या ठिकाणी आहे -4 आणि 5। आता -4 आणि 5, आता 5ला चिन्हच नाही तुम्ही म्हणाल, तर ज्या ठिकाणी चिन्ह नसतं त्या ठिकाणी पॉझिटिव्ह चिन्ह असतं, प्लसचं चिन्ह असतं। ओके? तर आता -4 मोठा की +5 मोठा? तर मित्रांनो, पॉझिटिव्ह नंबर हा निगेटिव्ह नंबरपेक्षा नेहमीच मोठा असतो, म्हणून +5 मोठा। आता इथं बघा, 8 आणि -10, 8 पॉझिटिव्ह आहे, 10 निगेटिव्ह आहे, म्हणजे 8 मोठा असणार आहे, कारण की पॉझिटिव्ह नंबर निगेटिव्हपेक्षा मोठा असतो, 8ला साईन असणार आहे प्लस। आता इथं बघा, इकडं सुद्धा आहे +9 आणि इकडं सुद्धा आहे +9, दोन्हीकडचा नंबर सारखा आहे म्हटल्यानंतर इक्वल टू। आता इकडं बघा, इथं आहे -6 आणि इकडं आहे 0, मग मोठा कोण आहे? नंबर लाईनवर उजवीकडं कोण येतो? इथं बघा, इथं आहे -6 आणि इथं आहे 0, नंबर लाईनवर उजव्या बाजूला कोण आहे? 0, म्हणजे 0 मोठा। ओके? आता पुढे इथं आहे 7 आणि 4, आता दोन्ही पॉझिटिव्ह नंबर आहेत, बरोबर की नाही? दोन्ही पॉझिटिव्ह नंबर आहेत, म्हणजे आपण जसं म्हणतो 7 आणि 4 याच्यामध्ये मोठं कोणतं? तर इथं बघू शकतो आपण, +7 आणि +4, उजव्या बाजूला कोण आहे? +7, म्हणजे +7 मोठा। आता इथं 3 आणि 0, म्हणजे +3 आणि 0 याच्यामध्ये उजव्या बाजूला कोण आहे? +3, म्हणून +3 मोठा। आता इथं बघा, -7 आणि +7, नेहमीच पॉझिटिव्ह नंबर मोठा असतो, निगेटिव्ह नंबर लहान असतो। आता इथं बघा, -12 आणि 5,
5 म्हणजे पॉझिटिव्ह 5, म्हणजे इथं प्लसचं साईन असतं. नेहमीच पॉझिटिव्ह नंबर निगेटिव्ह नंबरपेक्षा मोठा असतो, कारण की तो उजव्या बाजूला असतो. आता इथे बघा -2 आणि -8, तुम्ही काय म्हणाल -8 मोठा. तर मित्रांनो नंबर लाईन जर पाहिली तुम्ही तर इथं -7च्या पुढे काय असणार आहे, -8 असणार आहे. तर नंबर लाईनवर उजव्या बाजूला कोण येणार आहे, -2 येणार का -8 येणार. तर मित्रांनो बघा उजव्या बाजूला कोण आहे, राईट साईडला -2 आहे, म्हणजे -2 मोठा आहे. ओके, म्हणजे ज्यावेळी दोन्ही संख्यांना मायनसचं चिन्ह असतं त्यावेळी जो नंबर इथं लहान दिसतो तो मोठा असतो. या ठिकाणी सुद्धा बघा इथं उजव्या बाजूला कोण असणार आहे बघा, -2 का -1, -1 की -2. तर -1 उजव्या बाजूला आहे म्हटल्यानंतर -1 मोठा. इथं सुद्धा बघा इथं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह 6 मोठा असणार आहे, कारण की इथं चिन्ह नसतं, तिथं प्लसचं चिन्ह असतं. आता इथं दोन्ही बाजूला सारखाच नंबर आहे म्हणून इथं इक्वेशन मार्क येणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा प्रॅक्टिस सेट 7 सोडवायचा होता मित्रांनो. थँक्यू.